आजच्या व्हिडिओमध्ये हे झणझणीत व चमचमीत असं मालवणी पद्धतीतलं चिकन कसं बनवायचं हे आपण बघणार आहोत। ही चिकनची ग्रेव्ही आहे। मालवणी पद्धतीतलं चिकन खूप प्रसिद्ध आहे। नमस्कार, मी अदितीज बुक ऑफ रेसिपीज या माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते। माझं चॅनल जर तुम्ही पहिल्यांदाच बघत असाल तर नक्की सबस्क्राइब करा। आणि आता आपण हे चिकन कसं बनवायचं ते बघूया। इथं मी एका मोठ्या टोपामध्ये 4 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे। 4 मोठे चमचे तेल घेतलंय। त्याच्यामध्ये 3 तमालपत्र मी घातली आहेत। तमालपत्र भाजून झाली की मी त्याच्यामध्ये 2 मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत ते घातलेले आहेत। आणि आता मी हे व्यवस्थित भाजून घेतेय। कांदा चांगला भाजून घ्यायचा तेलामध्ये। हलका सोनेरी रंग येईपर्यंत कांदा भाजून घ्यायचा। आता मी याच्यामध्ये 1 टोमॅटो बारीक चिरून घेतलाय तो घातलाय आणि तो पण मी कांद्यासोबत व्यवस्थित भाजून घेतेय। टोमॅटो मऊ झाला की मी याच्यात थोडे काजूगर घातले। काजूगर ऑप्शनल आहेत, तर काजूगर पण मी कांद्या टोमॅटो बरोबर भाजून घेतले। आता याच्यामध्ये मी 2 मोठे चमचे काश्मीरी लाल मिरची पावडर घातली आहे। याच्यामुळे चिकनला एक छान लाल रंग येईल। हे बघा, हे व्यवस्थित भाजून झाल्यानंतर मी याच्यामध्ये हे 1 किलो मॅरिनेट केलेलं चिकन घातलेलं आहे। मी चिकन व्यवस्थित धुवून घेतलं आणि त्याला 4 मोठे चमचे आलं लसूणची पेस्ट, अर्धा लिंबू, 1 चमचा मीठ असं सगळं एकत्र करून एक अर्ध्या तासासाठी मॅरिनेट करून ठेवलेलं होतं। त्याच्यानंतर मी इथं पाव चमचा हळद घातली आहे। 1 चमचा मी मीठ घातलंय आणि हा आहे मालवणी मसाला। जवळजवळ 5 मोठे चमचे म्हणजे अर्धा कप मालवणी मसाला मी इथं वापरलेला आहे। हा स्पेशल मालवणी मसाला असतो, त्यानेच या चिकनची चव खूप छान येते। तर हा मी मसाला वापरलाय। आता हे सगळे मसाले मी चिकनला व्यवस्थित एकत्र करून घेतेय। हे सगळं चिकन बरोबर एकत्र करून झाल्यानंतर मी याच्यामध्ये 1 ग्लास पाणी घातलेलं आहे। हे चिकन पाण्यामध्ये मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे। आता या चिकनला मी 1 उकळी दिलेली आहे। चिकनला उकळी आली की याच्यावर मी झाकण ठेवून झाकणाच्या वरती मी थोडंसं पाणी ओतलेलं आहे, जेणेकरून चिकन खाली लागणार नाही। आणि एक मंद गॅसवर मी हे चिकन सॉफ्ट होईपर्यंत म्हणजे जवळजवळ 20 मिनिटं शिजवून घेतलेलं आहे। आता आपण याच्या ग्रेव्हीची तयारी करूया। इथं कढईमध्ये मी 2 चमचे तेल तापवून घेतलंय। त्याच्यामध्ये मी 1 छोटा दालचिनीचा तुकडा घातलाय। 1 अर्धा चमचा मी शहाजिरं वापरलंय आणि थोडासा खसखस। हे खडे मसाले ऑप्शनल आहेत, पण याने टेस्ट खूप छान येते। 10-12 छोटे तुकडे आल्याचे घातलेत। 10-12 लसूण पाकळ्या मी तोडून घातलेल्या आहेत। आता मी हे तेलामध्ये व्यवस्थित परतवून घेते। एक अर्धा मिनिट मी हे तेलामध्ये व्यवस्थित परतवून घेतलं। आलं लसूण परतवून झाल्यानंतर मी ह्याच्यामध्ये 2 मध्यम आकाराचे कांदे उभे चिरून घेतले ते घातले आहेत आणि ते पण मी आता यांच्यासोबत व्यवस्थित भाजून घेतलेत। कांदा छान भाजून घ्यायचा आणि ह्याच्यामध्ये मी 3 कप ओलं खोबरं घातलेलं आहे आणि थोडी कोथिंबीर, म्हणजे कोथिंबीरीमध्ये मी कोथिंबीरीचे मोठे जे दांडे असतात ते जास्त वापरलेले आहेत। आणि आता हे सगळं एकत्र करून मी
चांगलं सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेतलेला आहे। गॅस मी मध्यम ठेवलेला आहे आणि सारखं ढवळत राहत मी हे खोबरं भाजून घेतलेलं आहे। हे बघा, खोबरं माझं भाजून झालेलं आहे, मस्त असा सोनेरी रंग आलेला आहे। मी गॅस बंद करून हे खोबरं आता थंड करून घेतलेलं आहे। खोबरं पूर्ण थंड झाल्यानंतर मी हे मिक्सरमध्ये काढून घेतलेलं आहे। आणि याचं मी एक मस्तपैकी वाटण करून घेतलेलं आहे। खूप जाडही नाही आणि खूप बारीकही नाही, मध्यम स्वरूपाचं वाटण करून घेतलेलं आहे। इथं आपलं चिकन शिजलेलं आहे। हे बघा, मस्तपैकी असं चिकन सॉफ्ट झालेलं आहे। आता याच्यामध्ये मी हे वाटण घातलेलं आहे। तुम्हाला जेवढी पातळ ग्रेव्ही हवी असेल त्या प्रमाणात याच्यात पाणी घालायचं आहे। मी याच्यात पाणी घालून घेतलेलं आहे। नंतर मी ही ग्रेव्ही व्यवस्थित एकत्र करून घेतली। मला याच्यात थोडं मीठ कमी वाटलं म्हणून मी याच्यात मीठ घातलं। आपण आधी पण मीठ घातलेलं आहे, तर त्याचा अंदाज घेऊनच नंतर परत मीठ घालायचे। तर मी 2 चमचे मीठ वापरलेलं आहे। मीठ मी व्यवस्थित ह्या ग्रेव्हीमध्ये एकत्र करून घेतलं आणि गॅसची फ्लेम फुल ठेवून मी याला एक चांगली उकळी दिली आणि त्याच्यावर हिरवी कोथिंबीर घातली। अशा प्रकारे मालवणी चिकन करी तयार झालेली आहे। रेसिपी कशी वाटली ती कमेंट्समध्ये नक्की सांगा। व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा। आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये। थँक्यू।